पावसाच्या एका थेंबापासून सुरू होणारा हा प्रवास खळखळणारे ओहळ बनून बेधुंद होऊन कड्याकपारीतून वाट काढत काढत एखादा डोंगर कड्यावरून धबाधबा कोसळतो आणि धबधबा होऊन मनमुराद थिरकतो। तेव्हा त्यातील चैतन्य आपणाला अंगावर झेलू वाटतं। एकटक त्याकडे पाहतच बसावं वाटतं। त्याचं मनाला शांत करणारं रूप पाहिलं की त्यातच विरून जावं वाटतं। अशाच एका धबधब्याला अचानक भेट देण्याचा योग आला। त्याबद्दल नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद जाधव आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आरंभ प्रवासाचा। मित्रांनो, आज मी आलेलो आहे सुधागड तालुक्यातल्या अशा ठिकाणी की जे ठिकाण जास्तीत जास्त लोकांनी बघितलं नसणार आहे। तर ते गाव आहे पडसरे म्हणून। अगदी माथेरानसारखं इथलं वातावरण आहे। येताना पूर्ण असं रस्त्याला धुकं होतं, साईडला आजूबाजूला झाडी, आणि मी आत्ता एका ठिकाणी थांबलोय। त्या ठिकाणी धबधबा आहे, तर तो धबधबा तुम्हाला दाखवणार आहे। नमस्कार मित्रांनो, मी आता पालीमधून पडसरे या गावात निघालोय। काल आम्ही सुधागडचा ट्रेक केला, त्याच्यानंतर काल पालीमध्ये मुक्काम केला आणि आज पालीमधून पडसरे या गावामध्ये धबधबा बघण्यासाठी निघालोय। आणि पडसरेला जाण्यासाठी माझ्यासोबत अनिल सर आहेत। अनिल सर तिकडचाच पडसरेमध्ये एक आश्रमशाळा आहे, तर त्या शाळेमध्ये शिक्षक आहेत। तर त्यांच्यासोबत मी निघालोय आता पडसरेला धबधबा बघायला। तर आत्ता आम्ही आहे, आत्ता कुठे आहे आपण? कुरावले फाटा। आता कुरावले फाट्याला आहे। पाली आणि खोपोली रोडला हा लागतो फाटा। या फाट्यापासून साधारण आतमध्ये 9 किलोमीटर पडसरे म्हणून गाव आहे। तर तिथं आश्रमशाळा पण आहे आणि तिथे एक छोटासा छानसा धबधबा पण आहे, तर तो आपण बघणार आहोत। तुम्ही कुठले ह्याच गावातले आहेत का? बरं बरं, इथे जाता येतंय का? वरती जातात का लोक इथं जवळपास? जातात, याला सगळं म्हणजे पाणी पुरं आला का इथं सगळे जण याला धबधबे म्हणतात, जाम लोक येतात। आता मी पुलावर थांबलोय आणि पुलावरून पण हा धबधबा बघायला येतो। तुम्हाला आवाज येत असेल, किती मोठा आवाज येतोय। तर हा असा धबधबा आहे, आपल्याला तिथे पण जायचं आहे। एकदम असा वरून धबधबा खाली पडतोय, मध्ये मध्ये झाडं पण आहेत। एकदम छान असं विहंगम दृश्य आपल्याला इथं बघायचं आहे। आपल्याला इथून जाता येतंय का बघूया, तिथे जाऊन तुम्हाला धबधबा दाखवतो। रविवारी भरपूर लोक असतात, पण आपण 8 डेला आलोय, त्याच्यामुळे लोक कमी आहेत। कमी म्हणण्यापेक्षा मी एकटाच आहे। धबधब्याच्या जवळ गेल्यावरती तुम्हाला व्यवस्थित पाय टाकून जावं लागतं, कारण शेवाळ असते। जाण्यासाठी इथं येण्यासाठी रस्ता आहे चांगला। दगडावरून तुम्ही आरामात धबधब्याच्या जवळ येऊ शकता। धबधब्यामध्ये भिजायला जाऊ शकताय, पण आता पाणी खूप आहे, पाऊस जास्त पडलाय, त्याच्यामुळे मी जाऊ शकत नाही। आता धोकादायक आहे। तर पाणी कमी झाल्यावरती तुम्ही इथं पोहायला पण जाऊ शकताय। पुलावरून 1 मिनिटात तिथं धबधब्याजवळ पोहोचता येते तुम्हाला। की कातळ असं आहे, कातळावरून चालत आल्यावरती धबधब्याच्या जवळ येत आहे। त्या धबधब्याच्या जवळ उभा आहे, तुम्हाला दाखवतो धबधब्याचा नजारा।
पडसरे धबधब्याला अचानक भेट दिली मी. आजचं फिक्स नव्हतं. आता धबधबा बघून झालाय. आता इथून मी जाणार आहे आश्रमशाळेमध्ये, तिथं जेवण करणार आहे आणि तिथून निघणार आहे मंडणगडला. ही शाळेची नवीन इमारत आहे. त्याच्यामध्ये खाली हॉल आहे, किचन आहे, मुलं जेवायला असतात आणि वरती मुलींचे वसतिगृह आहे. आणि हे असं पुढं पटांगण आहे शाळेच्या आणि इकडं अशी शाळा आहे, इकडे वर्ग भरतात शाळेचे. आणि त्या साईडला पटांगणाच्या मुलांचं वसतिगृह आहे. पडसरे येथील ही निवासी आश्रमशाळा कुलाबा जिल्हा आदिवासी सेवा मंडळ पाली या संस्थेची आहे. ही संस्था मुलांच्या जेवणाची, राहण्याची व शालेय साहित्याची सर्व व्यवस्था येथे करत असते. अनिल सरांनी मला शाळा, स्वयंपाकगृह, वसतिगृह इत्यादी सर्व फिरून दाखवले. एवढ्या दुर्गम भागामध्ये आदिवासी मुलांच्या शिक्षणासाठी ही संस्था काम करत आहे, हे कौतुकास्पद आहे. धबधबा बघून आल्यानंतर आपण शाळा बघितली, शाळेमध्ये जेवण केलं. आता अजून पाऊस भरपूर आहे आणि हे 4 दिवस अतिवृष्टीचा इशारा दिला आहे रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळं मला आता निघावं लागेल. पाऊस भरपूर आहे. वाटेत रस्ता बंद असण्याची पण शक्यता आहे आधीमध्ये. त्यामुळं मी आता निघतोय. तर हा छोटासा व्हिडिओ, ही अनप्लॅन्ड ट्रिप एका दिवसाची तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आरंभ प्रवासाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.